मला खूप कपडे धुवायची होती, त्याच्यामुळे म्हणलं एकदम सगळे मशीनलाच लावून टाकावे. पण मशीन मधून काढल्यानंतर ना कपड्यांचा जरा खराब वास यायला लागला होता. बहुतेक हे क्लीन नाहीये मशीन, त्याच्यामुळेच. आणि मी चेक करायला गेले तर मशीन खरंच खूप खराब झाली होती. यामध्ये कपड्यांची डस्ट, धागे वगैरे असं खूप अडकलं होतं आणि हे क्लीन करायची गरज होतीच मला. वॉशिंग मशीन क्लीनर आणलं होतं, ज्यामधून सगळी डस्ट वगैरे एकदम निघून जाते. यामध्ये 3 पाऊच होते आणि फक्त एकच यूज करायचं आणि यूज करायला पण खूप इझी आहे. यामध्ये पावडर टाकायची आणि टब क्लीन मोड ऑन करून ठेवायचे आणि थोड्याच वेळात एकदम चकाचक क्लीन होते मशीन आणि कपड्यांचाही वास येणार नाही याच्यामुळे. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.